आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कमीत कमी वेलचीत जास्ती वेलची पूड कशी बनवायची। त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा। इथे मी तवा गरम करून घेतला आहे। तवा हलकासा गरम करून घ्यायचा आहे आणि सर्वात प्रथम आपल्याला वेलची ही भाजून घ्यायची आहे। एकदम जास्तही खरपूस अशी भाजायची नाही, थोडंसं त्याला असं सुगंध यायला लागला, हे बघा असे थोडेसे त्याला जे डाग येतील काळे काळे तोपर्यंतच आपल्याला ही भाजायची आहे। ही बघा अशा प्रकारे। आता ही वेलची एवढीच आपल्याला भाजायची आहे, जास्त नाही। आता ही मी काढून घेत आहे। एका प्लेटमध्ये वेलची काढून घ्यायची। गॅस मी केला आहे बंद। आता ही वेलची मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली आहे आणि जेवढी वेलची मी घेतलेली तेवढीच मी साखर घेत आहे। बऱ्याच वेळी आपण वेलची काय करतो, त्याची फक्त आतली बी घेतो, आतला भाग घेतो आणि साल काढून टाकतो। पण सालामध्ये पण बघणार तुम्ही एक प्रकारचा ॲरोमा असतो, चांगला सुगंध असतो। तेथे साला सकटच आपल्याला वेलची पूड बनवायची आहे। वेलची ही शक्यतो गोड पदार्थांमध्येच घातली जाते, त्यासाठी साखर घातला तर काहीच प्रॉब्लेम नाही। आणि साखर का घालायची, तशी चांगली पावडर मऊसूद बनते, त्याच्यासाठी आपल्याला साखर ही घालायचीच आहे वाटताना। बघा कशी मस्तपैकी पावडर बनलेली आहे। ही चाळण्याची सुद्धा गरज नाही, ही आपण हवाबंद डब्यात स्टोर केली की हवी तेव्हा पटकन वापरता येते। आता यातली थोडीशी पावडर मी बाजूला काढून ठेवणार आहे, जी फक्त वेलची पावडर आहे। आणि आता आपण सुंठ, जायफळ आणि वेलची पावडर बघूया। आता मी इथे एक जायफळ घेतला आहे, ते खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे आधी। हे बघा अशा प्रकारे जायफळ हे लगेचच कुटलं जातं। जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तर जायफळ कुटून झालेलं आहे। हे जायफळ आपण त्या थोडीशी वेलची पूड मी बाजूला काढलेली अर्धी आणि बाकीच्या वेलची पूडमध्ये घातला आहे। आता हे घेतलं आहे मी सुंठ सुद्धा ठेचून घ्यायचं व्यवस्थितपणे, कारण सुंठ थोडंसं मिक्सरला असंच घातलं तर मिक्सरला आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे हे पण थोडंसं कुटून घ्यायचं आहे आपल्याला बारीक बारीक। तर वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर जर बनवून ठेवली तर चहामध्येही कधीही मसाला म्हणून वापरता येतो। शिवाय तुमच्या घरात लहान मुलं असतील त्यांना तुम्ही दूध देत असाल तर दुधामध्येही पावडर घातलं तर मुलांना पचण्यासाठी खूप चांगलं आहे। कफ, सर्दी, खोकल्यासाठी ते दूध चांगलं आहे। हळद पण तुम्ही नंतर थोडीशी घालू शकता दुधामध्ये। आणि जर मुलांसाठी वापरत असाल तर वावडिंग म्हणून एक पदार्थ मिळतो आयुर्वेदिक दुकानात, ते सुद्धा थोडंसं भाजून त्याची पावडर तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स करून मसाला बनवू शकता। म्हणजे जायफळ, सुंठ, वावडिंग आणि वेलची। आता हे सर्व मी एकत्रित मिक्स करून घेणार आहे आणि हे सुद्धा मिक्सरला आपण याची पावडर बनवून घेणार आहोत। जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे। तर आता ही जी पावडर असते, सुंठ असल्यामुळे ह्याच्यात थोडेसे असे केस राहतात, तर हे आपल्याला चाळून घ्यायचे आहे। तर आता मी हे चाळून घेणार आहे। एक प्लेट घेत आहे मी आणि चाळणी घेणार आहे आणि चाळून घेणार आहे। तुम्हाला काही कमेंट असेल, मला सुचवायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट करू शकता। अजूनही बऱ्याच रेसिपीज मी बनवलेल्या आहेत, त्याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील किंवा चॅनल पेजला जाऊन तुम्ही बघू शकता। हे बघा सुंठ, जायफळ, वेलची, वावडिंग याची जर तुम्ही पावडर बनवता तर चाळून घ्यायची। आता हा जो कोंडा आहे हा फेकून नाही द्यायचा, हा चहाचा मसाला म्हणून चहामध्येही तुम्ही वापरू शकता, कारण प्रत्येक गोष्टीचा याच्यामध्ये पुरेपूर उपयोग होण्यासारखा आहे। आणि चहा तर आपण गाळून घेतोच नेहमी, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही। आता मिक्सरच्या भांड्यालाही बरीच बारीक बारीक पावडर लागलेली असते, तीही मी काढून घेत आहे। हवाबंद डब्यात, फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर ह्या पावडर राहतात, कारण हे सगळं ड्राय स्वरूपातच असतं। तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवायचं आहे। चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायचं आहे। अजूनही तुम्हाला कोणती रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये कळवा, मी नक्कीच प्रयत्न करेन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आणण्याचा। तर हा जो कोंडा आहे तो फेकून देऊ शकता किंवा चहामध्ये तुम्ही मसाला म्हणून वापरू शकता। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।